विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग 2 मध्ये प्रकरण क्रमांक 3 लेक्चर क्रमांक 7 मध्ये आज आपण 30 60 90 अंशाचे प्रमेय एक पाहिलं होतं आपण की 30 अंश कोणासमोर या अगोदरच्या व्हिडिओ मध्ये 30 अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्मी असते। त्यानंतर जे दुसरं प्रमेय राहिलेलं आहे 30 60 90 अंशाचं ते आपल्याला शिकायचं आहे। तसेच 45 45 90 अंशाचे प्रमेय पाहायचं आहे आणि आपल्याला त्रिकोणाची मध्यगा हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे। ठीक आहे, तर पाहूयात आपण आज 30 60 90 अंशाच्या प्रमेयामध्ये पहा दुसरं प्रमेय काय आहे। काटकोन त्रिकोणामध्ये इतर कोन 30 60 अंश असतील तर 60 अंश कोनासमोरील बाजू ही वर्गमुळात 3/2 पट कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते। या अगोदर आपण पाहिलं की 30 अंश कोनासमोरील बाजू कशी असते तर ती कर्णाच्या निमपट असते, बरोबर आहे। आता आपल्याला पाहिजे की 60 अंश कोनासमोरील बाजूचं माप किती असतं, तर लक्षात ठेवा ती कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते। ठीक आहे, तर पहा आता आपण 30 60 90 अंशाच्या प्रमेयाच्या आकृतीनुसार पाहिलं की AB बरोबर 1/2 AC। AB ही 30 अंश कोनासमोरील बाजू होती आणि AC काय होता, कर्ण होता, कर्णाच्या 1/2 पट, बरोबर आहे। आता पहा आकृतीमध्ये जर आपण पाहिलं तर AC हा कर्ण आहे। आपल्याला माहितीये कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, त्यानुसार हे आपण पहिल्यांदा स्टेटमेंट लिहिलं की AB चा वर्ग बरोबर अधिक BC चा वर्ग बरोबर AC चा वर्ग। पायथागोरस प्रमेयानुसार आपण हे लिहिलं कर्ण वर्ग बरोबर। ठीक आहे, आता पहा त्यानंतर काय केलेलं आहे, आता आपण हे AB बरोबर काय आहे 1/2 AC आहे। AB ची किंमत आपण काय केली तर इथं टाकली, AB ची किंमत 1/2 AC टाकलेली आहे, आलं लक्षात। पण त्याचा वर्ग आहे म्हणून वर्ग लिहिलं, अधिक BC वर्गाला BC वर्ग बरोबर AC वर्गाला AC वर्ग। आता पहा यांचं वर्ग करून घेऊयात आपण, 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4 होणार आहे AC चा वर्ग अधिक BC वर्ग बरोबर AC चा वर्ग। आता या BC वर्गाची आपण किंमत काढून घेऊयात, म्हणजे हे 1/4 AC वर्ग जे आहे हे इकडे आलं की काय होणार आहे, वजा होणार आहे। म्हणजे BC वर्ग बरोबर तुमचं उत्तर काय आलं, AC वर्ग वजा 1/4 AC चा वर्ग, कळालं। आता पहा इथं काही नाही छेद, इथं आपण छेद समान करून घेऊयात, काही नाही छेद म्हणजे छेद किती असतो, इथं 1 असतो, बरोबर आहे। आता इथं छेद समान केला 1 आणि या 4 चा गुणाकार केला, 1 4 किती झाले 4, त्यानंतर तिरकस गुणाकार करायचा, लक्षात ठेवा 4 गुणिले AC वर्ग म्हणजे किती झाले 4 AC वर्ग वजा 1 1 AC वर्ग, येते लक्षात। हे आपल्याला हा तिरकस गुणाकार करायचा आहे, लक्षात येईल। 4 गुणिले AC वर्ग म्हणजे 4 AC वर्ग वजा 1 AC वर्ग, मग 4 AC वर्गामधून 1 AC वर्ग गेला, किती राहिला तर 3 AC वर्ग राहिला, किती राहिला 3, आणि हा छेद किती आला होता आपला 4, म्हणजे BC वर्ग बरोबर उत्तर आलं 3/4 AC चा वर्ग। आता या दोघांचं आपण दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेऊयात, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेतल्यानंतर BC वर्गाचं BC झालं बरोबर 3चं वर्गमूळ निघत नाही म्हणून त्याला वर्गमूळ चिन्हामध्ये ठेवले तसंच, आणि 4चं वर्गमूळ किती निघलं 2 आणि AC वर्गाचं वर्गमूळ निघलं AC, म्हणजे BC बरोबर काय आलं तर वर्गमुळात 3/2 AC, आलं लक्षात। BC ची किंमत आली वर्गमुळात 3/2 AC। त्यानंतर आता पहा आपल्याला दुसरं प्रमेय पाहायचे 45 45 90 अंशाचे प्रमेय। दुसरं प्रमेय काय पाहायचंय 45 45 90 अंशाचे प्रमेय। पहा काय आहे प्रमेय, जर काटकोन त्रिकोणामध्ये लघुकोन 45 45 अंश असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू ही 1/2 गुणिले कर्ण असते। पहा एक आकृती, एक काटकोन त्रिकोण दिलेला आहे, त्या काटकोन त्रिकोण काय आहे की त्रिकोण ABC, काटकोन त्रिकोण हा ABC आहे, हा काटकोन त्रिकोण आहे ABC। A चं माप 45 आहे, B चं माप 45 आहे आणि उरला B A चं माप 45, C चं माप 45, म्हणजे A आणि C हे लघुकोन असतील तर काटकोन करणारी बाजू, आता काटकोन करणारी बाजू याच्यामध्ये कोणती येते, AC हा कर्ण आहे, माहिती आपल्याला AC कर्ण आहे, मग उरल्या कोणत्या दोन बाजू AB आणि BC, म्हणजे काटकोन करणाऱ्या बाजू AB आणि BC आहेत। मग AB आणि AC ची किंमत किती असते, तर हा जो तुम्हाला AC कर्ण दिसतोय हा कर्ण आहे, त्या कर्णाच्या 1/2 पट असते, आलं लक्षात। म्हणजे 1/2 गुणिले AC। तर पहा आता पक्ष काय असणार आहे, काटकोन त्रिकोण म्हणजे त्रिकोण ABC मध्ये कोण B बरोबर किती 90 अंश आहे, कोण A बरोबर 45, कोण C बरोबर 45, हा झाला आपला पक्ष। आता साध्य काय करायचे आपल्याला, काटकोन करणाऱ्या बाजू आहेत AB आणि BC बरोबर 1/2 गुणिले AC।
ठीक आहे. आता हे सुद्धा प्रमेय लक्षात ठेवा. उपयोजन म्हणजे यावरती आधारित गणित आपल्याला परीक्षेला हमखास विचारली जातात. शिवाय इयत्ता 10वीच्या दृष्टीने सुद्धा हे महत्वाचं आहे. आता पहा, त्रिकोण एबीसी या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचं प्रमेय वापरलं. कर्ण वर्ग म्हणजे एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग उंची वर्ग अधिक पाया वर्ग बीसी वर्ग. एबी वर्ग अधिक बीसी वर्ग बरोबर एसी वर्ग. पण आपल्याला माहितीये एबी आणि बीसी कशा आहेत तर एकरूप आहेत. मग मी काय लिहिलं, एबी वर्गला एबी वर्ग तसंच लिहिलं. बीसी म्हणजेच काय आहे तर एबी, कारण दोन्ही बाजू एकरूप आहेत म्हणून बीसीच्या जागेवरती काय टाकलं, एबीच टाकलं. म्हणजे एबी वर्ग अधिक एबी वर्ग बरोबर एसी वर्ग. आता एबी एबी किती झाले, 2 एबी वर्ग बरोबर एसी वर्ग. मग आता एबी वर्ग बरोबर काय येणार, गुणाकारातलं 2 इकडे आलंय की भागाकारात, म्हणजे एबी वर्ग बरोबर 1/2 एसीचा वर्ग. आता आपण दोन्ही बाजूंची वर्गमुळे घेऊयात. मग एबी वर्गचं वर्गमूळ घेतलं की उत्तर काय येणार, एबी आलं. एकचं वर्गमूळ एकच निघलं, 2चं वर्गमूळ निघत नाही म्हणून 2 ला कशात टाकलं, वर्गमूळ चिन्हात टाकलं. आणि एसी वर्गचं वर्गमूळ किती निघलं तर एसी. लक्षात, म्हणजेच एबी ची किंमत आली 1/2 एसी आणि बीसी ची पण तेवढीच 1/2 एसी. म्हणजे तुम्हाला इथं काय लक्षात ठेवायचंय, काटकोन करणारे कर्ण सोडून इतर 2 बाजू आहेत त्यांचं उत्तर, त्यांची किंमत कशी काढणार. समजा तुम्ही जर कर्ण इथं 10 दिला असेल तर 10 गुणिले 1/2. आलं लक्षात. या पद्धतीने गणित सोडवताना आपण पाहूयात पुढं. त्यानंतर पुढचं शिकायचं आपल्याला त्रिकोणाची मध्यगा. पहा, एक त्रिकोण दिसतोय तुम्हाला एबीसी. त्रिकोणाचा, आता या त्रिकोणामध्ये पहा काय आहे, त्रिकोणाचा शिरोबिंदू. त्रिकोणाला 3 शिरोबिंदू माहितीत तुम्हाला. हा ए शिरोबिंदू आहे, बी आहे आणि सी शिरोबिंदू आहे. त्रिकोणाचा शिरोबिंदू व त्याच्या समोरील बाजूचा मध्यबिंदू. पहा, आता या त्रिकोण एबीसी मध्ये हा त्रिकोणाचा शिरोबिंदू ए आहे, दिसला तुम्हाला. आता या ए शिरोबिंदू समोरील बाजूचा मध्यबिंदू, ए समोरील शिरोबिंदू समोरील बाजू कोणती आहे, बीसी आहे. त्याचा मध्यबिंदू कोणता आहे, डी आहे. आलं लक्षात. शिरोबिंदू समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड कोणता रेषाखंड आहे, हा एडी रेषाखंड. कोणता तयार झालेला आहे, एडी रेषाखंड. मग हा रेषाखंड म्हणजेच त्या त्रिकोणाची मध्यगा आहे. आलं लक्षात. एडीला काय म्हणायचं तर मध्यगा. एडी काय आहे तर त्रिकोण एबीसी ची काय आहे, मध्यगा आहे. लक्षात आलं. त्यानंतर पुढचं आपल्याला शिकायचे मध्यगा संपाद बिंदू. रिकाम्या जागेला प्रश्न विचारला जातो. पहा, आता त्रिकोण इथं एक दिसतोय तुम्हाला परत एबीसी. या त्रिकोण एबीसी मध्ये रेख एडी दिसला, हा रेख एडी. त्यानंतर रेख सीएफ दिसला, हा सीएफ. व रेख बीई दिसला, बीई. या मध्यगा आहेत, बरोबर आहे. आता इथं या त्रिकोणामध्ये जर आपण पाहिलं तर इथं एकच मध्यगा होती. फक्त त्रिकोणाला एकच मध्यगा एकाच शिरोबिंदू मधून काढली ना आपण या बी शिरोबिंदू मधून पण मध्यगा काढू शकत होतो आणि या सी शिरोबिंदू मधून पण आपण मध्यगा काढू शकत होतो. आलं लक्षात. याच पद्धतीने ह्या त्रिकोणामध्ये केलं. बी शिरोबिंदूतून मध्यगा कोणती काढलेली आहे आपण, बीई. त्यानंतर ए शिरोबिंदू मधनं मध्यगा कोणती काढलेली आहे, एडी. आणि सी शिरोबिंदू मधून कोणती मध्यगा काढली आपण, एफसी. आता या तिन्ही मध्यगा एकाच बिंदूला अटॅच होतात. त्या बिंदूचं नाव काय आहे, जी. या तिन्ही मध्यगा परस्परांना जी बिंदूमध्ये छेदतात आणि या जी बिंदूला काय म्हणतात, या जी बिंदूला मध्यगा संपात बिंदू म्हणतात. लक्षात ठेवा, काय म्हणतात, मध्यगा संपात बिंदू. 3 मध्यगा ज्या बिंदूमध्ये छेदतात त्या बिंदूला मध्यगा संपात बिंदू म्हणतात आणि त्याला जी असं नाव दिलं जातं. ठीक आहे. आता मध्यगा संपात बिंदू प्रत्येक मध्यगेचे कसं विभाजन करतं लक्षात घ्या. तर प्रत्येक मध्यगेचे 2:1 या प्रमाणामध्ये विभाजन करते. म्हणजे काय तर पहा, आता ही पहा बीई. बीई मध्यगा दिसते तुम्हाला. म्हणजे हे जे काही बीजी आहे, हे बीजी छेद जी, बीजी छेद जी याची किंमत असते 2:1. तसेच एफसी दिसते मध्यगा, म्हणजे एफजी. म्हणजे हे जी सीजी दिसते, हे सीजी छेद एफजी किंवा जीएफ, हे पण 2:1. आणि ही एडीजी मध्यगा दिसती, ती पहा एजी छेद जीडी. ते पण त्याचं पण उत्तर किती असतं तर 2:1 असतं. आलं लक्षात. मध्यगा संपात बिंदू.
त्यानंतर पहा आपल्याला काय पाहिजे, काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी किती असते, तर ती लक्षात ठेवा, ती कर्णाच्या निम्मी असते. एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी चालेल. काय आहे, समजा एक काटकोन त्रिकोण आहे, ABC हा काटकोन त्रिकोण आहे आणि या काटकोन त्रिकोणामध्ये मापकोन B बरोबर 90 अंशाचा आहे. आता कर्ण कोणता आहे, AC काय आहे, कर्ण आहे. या AC वरती BD ही काय काढलेली आहे, मध्यगा काढलेली आहे. मग आता ही जी काही मध्यगा आहे ती मध्यगा, त्या मध्यगेची लांबी किती असते, म्हणजे BD बरोबर किती आहे, तर ही मध्यगा या कर्णाच्या निमपट असते, म्हणजे 1/2 गुणिले AC. कळलं? म्हणजे तुम्ही आता या लेक्चर मध्ये काय काय लक्षात ठेवायचं, काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावर काढलेली ही जी मध्यगा आहे त्या मध्यगेची लांबी कर्णाच्या निमपट असते. त्यानंतर आपण या अगोदर काय शिकलो, मध्यगा संपात बिंदू. त्रिकोणाच्या 3 शिरोबिंदूत पण आपण 3 मध्यगा काढल्या आणि या तिन्ही मध्यगा ज्या बिंदूत छेदतात त्याला कॅपिटल G असं नाव देतात आणि त्याला मध्यगा संपात बिंदू असे म्हणतात. आलं लक्षात? त्यानंतर आपण 45-50-90 अंशाचे प्रमेय पाहिलं की ज्या काही काटकोन करणाऱ्या बाजू आहेत, कर्णाच्या व्यतिरिक्त इतर दोन ज्या काही बाजू राहिलेल्या आहेत त्या बाजूंची किंमत कशी काढायची, तर त्या बाजूंची किंमत ही कर्णाच्या 1/वर्गमुळात 2 असते. त्यानंतर त्या अगोदर आपण काय शिकलो, 30-60-90 अंशाचं प्रमेय म्हणजे काय, तर 60 अंश कोनासमोरची बाजू कशी असते, तर ती 60 अंश कोनासमोरची बाजू कर्णाच्या म्हणजे कर्ण गुणिले वर्गमुळात 3/2 असते. आणि त्या अगोदर आपण काय शिकलो, 30 अंश कोनासमोरील बाजू कशी असते, तर कर्णाच्या निमपट असते, म्हणजे कर्ण भागिले 2. आलं लक्षात? कारण या सगळ्यांचा आपल्याला गणित सोडवताना, उदाहरणं सोडवताना या सर्व गुणधर्मांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, तिथं आपल्याला याचा वापर करायचा आहे. त्यामुळे हे व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.